डिझाईन वेगळी आहे मोदकांची बघा. डिझाईन होई दाखव काय होता ना शाळा भरतली ही बघणारी माणसांना आमका ही करून टाकणार. हो गांगरून टाकणार आहे. ही आपण डिझाईन काढू विचारला. वा काय पुनम द्यायचा काय मत काय ग चांगले कॉम्पिटिशन हा पुण्यात हिच्यात दोघांतर कॉम्पिटिशन हा. तर मित्रांनो या बघून पुष्पा पण लागला. बघूया आता खयची करता ती काय कळत नाही रेसिपी. हे बघा नेवरी बनवतं. पुष्पा रेसिपी बनवूक लागला तर पुण्यात पाठी घेऊचा लागेल होय ना. आधी बरोबर येत नाही. अय्यो तुझं खेळ संपलो रेसिपीचो. दाखव. तर अशा प्रकारे बघा पुष्पा नेवरी केल्या ना तुम्ही बघू शकता. डिझाईन वरून नाही घे एक ठेवा. चुकीची झाली म्हणता. तरी बघा जाड झाली. हे बघा मोदक नेवरे वगैरे केल्याने बरोबर मापात येतात. टेपू बाबा रे नाही त्याचा जीव खा घेतो तुझा काढ ना. इले बाबा माझ्या शेवया खाल्यासारखे वाटले होत. आधीच घे धोर असे अख्ख्या वजन टाकलं ना तरी ते काय शेवया काय बाहेर येत नाही. भारीच चॉकलेट मोदक. कसले चॉकलेट मोदक लिव बरं ना. कॅडबरी चॉकलेट आहे बघा. कॅडबरी रक मारता. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो आज विशेष काहीतरी आहे. म्हणजे आपल्या शाळेत दत्त मंदिर शाळेत कार्यक्रम आणि महिलांसाठी आहे खास. आणि त्यांची सगळी तयारी चालली आहे. रेसिपीचा कार्यक्रम हा. तृणधान्यापासून विविध प्रकारचे रेसिपी करणे. तर त्यासाठी जेवढी शाळेत मुलं आहेत त्यांचे पालक आहेत आणि त्यांना प्रत्येक वाडीत गट करून दिलेले आहेत आणि त्या गटानुसार बनवायचा असं चालला. त्यामुळे सगळी तयारी चालली आतमध्ये गौरवच्या घरात. तर चला बघूया. अरे मोफत पसारू केला काय करूचा. तो साच्या बी आणला शेवये ह्या कोकणातील खास मेनू म्हणजे शिरवळे. शिरवळे म्हणतात ना. काय म्हणतात का आणि काहीतरी म्हणतात. तर मित्रांनो हे बघा शेवये काढण्यासाठी साच्या देतो. हे बघा स्वस्त. पूर्वी भरपूर लोक काढत होती, आता कमी झाली. 2 प्रकारचे करतात ना हे. आता हे नुसते नाचण्याच्या पिठाचे याकडे चून भाजता मोदका का भाजता मोदक पिठाचे मोदक बनवायचे. तर हे बघा नाचण्याचं पीठ घेऊन या बघा. याच्यात पाणी ओतलेलं नुसतं नाचण्याचं ना. आणि याच्यात उकळता गरम पाणी ओततं ते बघा. हातान मळायचा. हो एवढा गरम गरम हाताने मळायचा. उकळता पाणी आता गोळे बनवून त्याच्यात टाकणार पाणी आणि मग दाबायचे. फुकच उभ्या करू कोया वर. मेन महत्वाचा काय कार्यक्रम काय शाळेत. कार्यक्रम काय तृणधान्य दिलेली. तृणधान्य की तणधान्य. तृणधान्य की नाही शब्द माका माहित नाही म्हणून मी तुका तृणधान्यच होती. कडधान्य वेगळी. तृणधान्यापासून बनूचा. तर मित्रांनो मी मागाशी तणधान्य म्हटलंय काहीतरी. तृणधान्य माका सविस्तर माहिती नव्हती. 5 तृणधान्य प्रत्येक वाडीवर एक तृणधान्य दिलेला. काय ते 5 खायची. ज्वारी, बाजरी, नाचणी, वरी आणि जवस आणि एक राजगिरा. बरं तुम्ही नाचणी निवडला. नाचणी तुझ्या ग्रुप मधली हत काय पण ती प्रत्येकाने घराकडे बनवूचा आणि नंतर शाळेत एक टेबल देणार त्याच्यावर तुम्ही मांडूचा वाडीवर.
होय नाही हो, होय आधी चव बघूसाठी गेलेला आहे हे. आणि हैसून नंतर मिठभाव केंद्रात जायचा. हम्म. थंय निवड होणार. थंय शाळेत हा शाळेत. मग भारीच कार्यक्रम. प्रशिक्षण करूक माका बोलावले नाही काय कळत नाही. हो तुमका सांगितलेला ना. चव कोण घेणार? चव घेऊ का येऊचे ग्रामपंचायतीत. मुलांका देऊची ती. मुलांका देऊचे. पालक येणार. हे बघा पीठ कसं मळतात लाटणे गरम हात घालचे तर सालकाटा काढशील हाताची. तू काय काय बनवतं ठरवलं? तयारी काय काय आहे तुझी? मी मोदक बनवणार आहोत आणि नेवरे बनवणार आहोत. हा मोदक आणि नेवरे वेगळा आपण साचा वेगळं. बरोबर आहे. मग पदार्थ एक हे सगळं हाती साचे हा त्याचो. लाडू बनवणार मुसा. लाडू शेवये फक्त साच्यान नाचण्याच्याच बांधणार पिठाचे. हा नाचण्याचे पिठाचे बनवायचे. म्हणजे एवढी आणि तयारी भिरडे. आहे. म्हणजे गौरवची मजाच आहे. भिरडे बनवायचे. तर मित्रांनो हे बघा सगळी तयारी चालली आहे शाळेत नेऊचं आज. किती वाजता? दुपारी 2 वाजता जायचं. तोपर्यंत होईत नाही तुझा या दुपारी 2 वाजता. हो होत होय की नाही? 12:30 वाजले आता. होय ना. तर झालं आम्ही त्याकडे पीठ भागून मोदक करू घेणार आहोत. ही हिचा काम आहे. चेपूक माणूस बोलूचा. काय गे बक्षिसा काय काय पहिला नंबर का 5,000. खय ह्या शाळेत? होय ना 3 जाग्यावर न्यायचं. आधी होय शाळेत, नंतर मिठबावीत ना नंबर 1 तर देवगड का. असं मग देवगडात 5,000 रुपये मिळणार. हा, पहिला नंबर तोपर्यंत का. 1,000 रुपये तुमचे खर्च होणार. हा, मग स्वतःच पण कमी सांगूच्या किंमत. अगो पण तुकाच भेटणार सगळा बक्षीचा. हो तुझाच पहिला नंबर येणार. बघ. होय होय येऊन दे. आणि काय केलं? लाडू मोदक नेवरे. खरोखर आपण चालू आ. अगो मी इलो या बघ. काकी काय केलं? लाडू केलं, मोदक केलं. मेली आई शपथ. बरं केलं. तू आम्ही कॉपी पण काय तसं. करतोय? नाही ते काय तू वे मोदक झाले. चल तुझी डिझाईन वेगळी माझी डिझाईन वेगळी आ. गावने काढलं. हा बरं केलं. एकच दाखवसाठी एकच काढलंय. हम्म. एक कसो आणखी एक बनव. एकच काढलंय दिले. एक की नाही बरं बियान काढलंय. आता 1 किलो तर मग दुसरं काढ. तेवढाच पीठ केलं. बघतोय आता पुन्हा. चला किती वाजणार तू? काय भाकरी कशा? मी नाही भाजी जात एवढा सगळा करून. अगो बिरडी करूची. बिरडे बनवणार. हा हो मी केलं तर सगळं करा तुम्ही. तू अगोदर ठरवूक नाही होत्या काय काय बनवणार तू कॉपी काय करतो आमची. माका घावणे येत नाहीत म्हणून मी नाही बनवले. चल चल. एकच तर टेबल आहे की ना. बघलं सगळे एकत्रच केलं. काय तुम्ही ठरवू नको. मी शेवये करतोय तू लाडू काय ते आम्ही सांगलेलं शेवय पहिले, मी मोदक नेवरे सांगलेलं आणि भिरडे. शे तिने आमचीच कॉपी केला. टकवलं बघलं तुका सांगेल हवी येऊन करूये. शे बघलं पुण्यन फसवल्यान कसं आता. मस्त पीठ झाला एकदम चिकट चिकट. अगो आधी थांब माका घेऊन ह्या दे. घे का? समजू दे मोदकांका या मोदकांचा. सगळे एकच कसं काय करतास मला काही कळत नाही. जाऊन दे आमचं टेबलच एक आता दिसते तरी मोदक भरपूर. हे पोरा खुश असती तिकडे शाळेतली. ती जेवतात काय तरी माहित काय आधी. दुपारी जेवणाच्या बरोबर गेल्याबरोबर आवडे गिडायला लागते मोदक बिदक मग. सकला इला या या घे मम्मी. ह्या बघ ह्या बघ कॉपी करू किला. हे बघ बघून पुण्या सांगा किला. सांगत होता ना या खडे. आता साधी काही एक चांगला पदार्थ आम्ही दुसरं बनवू काय घे. तुझं खायचो पदार्थ ह्या मला नाही पदार्थात नाही पदार्थात ना मला बघूक चलतो शाळेत आज तुका नेऊया जज म्हणून. जज म्हणून तुका नेऊया अजून नेऊया. पाणी पप्पानी मला तुमका अजून सुचवल्याने असतं एक भारी. आधी अजून बनवूचा पहिलाच बनवता. युट्यूब वर बघलेलं ना. युट्यूब वरचा काय सगळा खरा नसताना करती एक दाखवती तिसरा. माका नको. होत आता वैष्णवी कळशी. बघा पीठ मळून झालेला व्यवस्थित आणि पुष्पा गोळे करू गेला. ह्याच्यात रस बनव मस्त पैकी. मग पोरांका असो प्रत्येकाक खाऊक मिळा कयो.
तर मंडळी हे बघा गोळे करूक सुरुवात केल्यानी हे बघा उकळत्या पाण्यात टाकायचे मोपशे करा. जोरदार तयारी चाललेली आहे रेसिपीवर रेसिपी. बघूसाठी माणसा बघा ही बघा किती हत्ती बघा ही प्रेक्षक बघतात काय काय चाललं आता. काय बनवतात ही मोदक हे पातीव करून कोण देता आणि हा वैष्णवी तुका पातीव बनवू घेत ये तर ते थोडेसे घालले की. अरे पिस्ता बदाम घाला चुनात घाल थोडे घालू का ते वर्षाकडे दे ना आणि थोडे लाडवासाठी ते. तर पहिल्यांदा बघणार आहात तुम्ही नाचण्याच्या पिठाचे मोदक. अशी आगळी वेगळी रेसिपी आहे आणि ह्योच आपल्या शाळेतील प्रयत्न असतात कार्यक्रम ठेवून पालकांका आणि मुलांका शिकवून येतो. पातीव हे भारी होतात की ना फुटले पण नाही असे. नाही फुटणार ते चिकट येतं ना जास्त आता. आणि तसे आमचे शाळेतील जे पालक आहेत ते पण असे भारी आहेत. तर आता मोदक बघणार आहात हे बघा तयारी सुरू झालेली आहे मोदकाची. एक माका पाती करून आहे मी बघताय माका येतात. मनार घेतलंय ना पुष्पान. डिझाईन वेगळी आहे मोदकांची ही बघा. घाला ना ते शाळा भरतली डिझाईन होई दाखव काय होतं ना शाळा भरतली ही बघणारी माणसांना आमका ही करून टाकणार. हो गांगरून टाकणार आहे. ही बघ आपण डिझाईन काढू विचारला. वा काय पूनम द्यायचा काय मदत काय ग चांगले कॉम्पिटिशन हा पुण्यात नाही हिच्यात दोघांतर कॉम्पिटिशन हा. पाती बनवा ए माणसानं बघू गेलेल्या गो माझ्याकडे एक दिनवरी बनवतोय मळून मळून घ्यावा. आणि रेखा की बघा आता काय नाही काय ही नवीन पदार्थ हिची पोरगी नाही शाळेत आता हिची ही आजी आहे गणपती रंगूक गेलो. नातू आहे ना शाळेत. हा तर एकीकडे मोदक आणि एकीकडे नेवरी. आणि या बघा आपल्या खोबऱ्याचा चून घेतलेला मोदकांका आपण जसा करतो तसा. हो हो थांबा लाला मी एक नेवरी देवा ते का करू उकडतो. नाही येत मग असं करूक नको बाबा. तो भात येता आधी भात येता हा मग काय नाही मग तरच पाती येतले. ओ गाडी ताडा ना पानाचा माका घे पात करून दे मी नेवरी करते. एकदम हा साच्यातलो वाटक होयो नाही तर गद्दू या करूशी तुम्ही बघित राहा काय करता बघा. नक्षी काम करता मत पुण्याकडनं पाठी येऊ का म्या नंबरासाठी नाही करू ना पोरगे काय खावासाठी नाही नंबर हे बक्षीस नाही काय ना काय नाही. ही आपली सरांकानी पोरग्यांका टेस्ट व्हायची वेगळी. खुश करतो ते आता ना हळूहळू नाही एक आता वर येऊ लागणार आहेत गोळे काय उकडा दिले ना तर ते आपणच वर येतो. मग ही रेसिपी दाखवूया आपण तुमच्या घराकडे दाखवूया सकाळी सकाळी. तूप स्वस्त झालेला त्यामुळे सगळ्या पदार्थ इकडे नेवरी अजून होईत नाही किती वेळ झालो. जीव घाल तो कामाक घाल एका इलेला घातलंय नाही. जेवलो नाही तर तू आणि मॅम करी जेवण झोपलं जातो. गो तू पुष्पा बनव. अगे तिका पात बनवून हवी पात बनवून थांब जरा शेवटची देणार. असे ना हे आता पाती आहेत ना हे पाकळे हे कैचेन असे कापायचे आणि असे आणि त्याचे असे परत दुमडायचे उरलेले पाकळे आहेत ना त्याचे असे जोडायचे. असं असं मोदक हे आधी मी बघले नाही बरोबर हळदीच्या पानाचे कर हळदीच्या मी दिवशी तसंच केलेलं. ही बघा नेवरी बघा गो अजून म्हणजे बनव. हे पहिल्यांदाच असतात ना युट्यूबला नसताला या का. हळदीच्या पानाचे तर हे बघा हळदीच्या पहिल्यांदा सगळी बनव पातोळी अजून नाही एक. बनव ही नेवरी ते पातोळी ते हळदीचं हो हळदीची पानं ठेवू कोती अशी लावची लागते हळदीची पानं ठेवा आणि ती खरं मोदक तुमची दिसतात. नाही तर वैष्णवी ऐंशी. चेहऱ्यावर तिचे हळदीची ऊन पानं पडतात आहेत ना ते ऊन सूर्याला पडतात तापवून तुझ्या घेऊन ये. चेहऱ्यावर. तर मित्रांनो या बघून पुष्पा पण लागला बघूया आता खयची करता ती काय कळत नाही रेसिपी. हे बघा मी नेवरी नेवरी बनवतं. अगो घे हातानच घे तर तुमचं ते कारण रूपात गुतूर पिठात
नंदन का गावा कोई गाव कोणाक ती बरोबर कर वय रे करूया गुरुजींकाच गावात नाही तर गाव कोणी बनवली तू बनवलीस का ग पुष्पा रेसिपी बनवूक लागला तर पुण्याक पाठी घेऊचा लागेल होय ना आधी बरोबर येत नाही अय्यत तुझं खेळ संपलो रेसिपीचो तू गप. तुका बनवतो हळूहळू तुका जमत ना तशी बनव तुझी माप होता गे कमी कर तुका वाटत तर कमी कर ना तकडे दाखव तर अशा प्रकारे ही बघा पुष्पा नेवरी केल्या ना तुम्ही बघू शकता डिझाईन वरून नाही कसली डिझाईन काढली माझा कापाच म्हणता घे यो एक ठेवा चुकीची झाली चुकीची झाली आहे म्हणता अरे बघा जाड झाली हे बघा मोदक नेवरे वगैरे केल्याने खटाटोप मोठो आहे यासाठी आणि आताशी कशी ही बायका मोकळी असतात त्यामुळे कशी श्रावणात त्यांका काम काय नाही होय मेलावर आणा उपसना लावून येतली वर्षाकडे बघा पाना बिना कापून द्यायचं काम करीत बाहेरसून सपोड्यांका मोप आहे बघा रेसिपीवाल्यांका अशी वर पण टाकली ना चांगलं वास मस्त अगदी सुटतं खाताना चांगलं वाटतं नेवरेत ठेवू का ती नेवरे आणि मोदक एकत्रच ठेव याकच या करूया रवतली बरोबर घे पुष्पान केलेली ठेवा गुरुजींना देव कोण येते पिठाचे गोळे आता वर येतात पप्पाच्या बाहेर पडाक लागले वर कसे येतात ते आपण शिजले काय शिजाक लागले की एक एक वर येणार हां तर हो बघा सगळं थाट करून घातलेलो हा रेसिपींचा थाट डवळू काय ना बघता खाली डवले तिथे केवढे मोठे झाले शिजल्यावर आणखी मोठे यांच्यासाठी महत्वाचं पूनमसाठी आणि याच्यासाठी कारण ही यूट्यूबवर दिसतात रेसिपी बनवताना त्यामुळे त्यांच्या पदार्थांवर अवलंबून आहे. बघूया हात पाय दुखाचे साप कमी होणार डिंकान आणि नाचण्याच्या पिठान पण हा, होय ना गो सांधे मजबूत होतात झाली की माका सांगा मी तैसून हापवीन गपचूप पोरगी मेले आता विचारत असतील माझी मम्मी काय घेऊन येणार माझी मम्मी काय घेऊन येणार हो ते शेवग्या वाटकेल लावू का या हे सगळे रेसिपी तुमका आपल्या मालवणी रायता या युट्यूब चॅनलवर बघून मिळणार विनूला आका तेवढं वेळ नसता म्हणजे किती आहे मी काय नाही आधी चालूच आता शेवग्याक तेल लावूचा काम चालू आहे तेल कशासाठी लावून घेऊचं लागतं बघू पीठ चिकाटता नाही त्या शेवग्या का त्यासाठी तेल लावून घ्यायचा होय ना गे गावी हा बरोबर सांग अंदाज बरोबर काय घातलं काय नाचण्याचं पीठ डिंक काजू बदाम पिस्ता नाही घातलं पिस्ता पण आहे. पिस्ता कसलं माहिती वेलची घाल गे घातलं नाही वेलची घाल याची बहीण शाळेत हा, त्यामुळे एका कामा घ्यायचा लागला लाडू बनवूया ऐकलं वैष्णवी सांगते तू मी लाडू बनवू अगे पण हो आणि या शेवग्या दाबूचा आता त्याच्या एका उभे राहा सांगा बोलावू कोणा देऊ भाऊंचा आधी तुम्ही बघा येतात का आधी बघूया आधी आमका येतात का मी चेपतोय बरोबर मापात येतात चेपू बाबा रे नाही त्याच जीव खा घेतो येतो येते तुझा काढ ना इले बाबा माझ्या शेवया खाल्यासारखे वाटले होत आधीच घे धोर हयशे मी ताट घालतो तकडे खाती तेव्हा खाती होय आमका खाल्यासारखे वाटले तर हीच मेहनत हा ही बघा अख्ख्या वजन टाकलं ना तरी ती काय शेवगी काय बाहेर येत नाही थांबी ते का उठवतोय भारीची रेत मेल्या काय बस चमक चुकते पण दाबूचाच लई हा मेल्या बघ तरी अजून येत एवढं बिट्ट घट्ट असतात हा मग फिरून फिरून घेऊ चल इले चल तू आता कडे ये मी टाकतोय तर हे बघा घामाघूम होता ह्याच मेन कसबीचा घामा हे ह्या घेऊन दाबूचा लागतात पीठ याच्यात घालून आणि या खरा काम ह्या
गाडी चालवत अजून पिठा मोठं होतं गोळू. खाणारे खातील पण ह्यांका पराकाष्ट आहे बघा किती आहेत ते. तर मित्रांनो हे आपल्या कोकणातील गावठी नूडल्स. हे बघ नूडल्सच होते एक प्रकारचे. तर ते नूडल्स आणि हे नूडल्स वेगळे आहेत. हे पौष्टिक आहेत. आपल्या शेतातील नाचण्याच्या पिठाचे तयार करून बनवलेले आहेत. उकडले ना आता हे. नाचण्याचं पडले भारीच. चॉकलेट मोदक. कसले चॉकलेट चॉकलेट मोदक लिहू बरं ना. कॅडबरी कॅडबरी चॉकलेट आहे बघा. कॅडबरी झक मारता. चला इथं करू आता. चला शेवटचं रवला शेवटचं बघा. आता रस करूचो ना. होय होय रसाचा मेन घ्यावा काकी बनवतात मिक्सर का लागतो. आता सगळं पडायला लागले. ह्यो एक प्रकारचा व्यायाम झालो सकाळी उठा. सकाळीच खालच ना या अंगार येतो. इकडे वर्षा लाडू बनवतात नाचण्याच्या पिठाचे. एवढे बनवले वा. आणि अशा बिरड्या वगैरे करायच्या आहेत होय ना. ते सगळं आपण शाळेत गेल्यावरच बघूया. आता मॉप झाला. हे शेवयात काढून आयरन ओक झाला. तर अशा प्रकारे मित्रांनो आता आपण डायरेक्ट नंदन गौरवच्या शाळेतच भेटूया. आणि पुणग्याच्या आणि हिची कॉम्पिटिशन हा दोघांची. तर चला बाय बाय. जेवचा अजून.